Good morning, students. In the previous video, we have discussed the solid state of the matter and the types of the matters in the two types, crystalline solid and amorphous solid. And then we are classified in the crystalline solid into four ways. They are the metallic solid, ionic solid, or covalent network solid, and next is the molecular solid. And I discussed in the previous video. In this video, we have discussed in the next topic is the crystalline structure, and then the crystalline structure is the crystal structure, and then crystalline structure of the crystal structure. Then what is crystal, what is lattice in the crystalline structure, and the three-dimensional space arrangements of the particles in crystalline structure. Then the crystalline solid. What is crystalline solid? The crystalline solid is the regular repeating arrangements of the particles. पार्टिकलची जी अरेंजमेंट्स असते जी जर रिपीटेड असेल आणि रेग्युलर रिपीटिंग अरेंजमेंट्स असेल त्याला आपण कोणतं म्हणतो, क्रिस्टलाइन सॉलिड म्हणतो. आता या क्रिस्टलाइन सॉलिडमध्ये आपण क्रिस्टल स्ट्रक्चर काय बघत आहोत या ठिकाणी डिस्कशन करत आहोत. अँड द डिअर क्रिस्टलाइन स्ट्रक्चर, द क्रिस्टल स्ट्रक्चर ऑर दिस थ्री डायमेन्शनल इज द अरेंजमेंट ऑफ द पार्टिकल्स अँड देयर थ्री टर्म्स. देन टर्म नंबर 1 is the crystal, next terms is the lattice and the basis, and the lattice basis and to form the crystal structure. And what is the crystal? The crystal is the constituent particles are attached to the lattice point. आता याच्यामध्ये काय असतं, क्रिस्टल म्हणजे काय तर जे कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स आहेत ते अटॅचेस असतील कशामध्ये, लॅटिस पॉइंटने जर अटॅचेस असतील तर त्याला म्हणतो आता क्रिस्टल. अँड नेक्स्ट टू द लॅटिस. आता लॅटिस काय, व्हॉट इज लॅटिस? So lattice is the arrangement, geometrical arrangement असेल त्याच्यामध्ये, geometrical arrangements of the point in the three dimensional periodic array. आता थ्री डायमेन्शनल पिरियडिक अरे म्हणजे बघा की त्याच्यामध्ये ॲक्सिस जे आहे, एक्स ॲक्सिस, वाय ॲक्सिस आणि त्याच्यानंतर झेड ॲक्सिसला त्याची पिरियडिक जी अरेंजमेंट्स असेल त्याला आपण म्हणतो जिओमेट्रिकल अरेंजमेंट्स ऑफ द पॉइंट्स इन द थ्री डायमेन्शनल इन द पिरियडिक अरेंजमेंट, आणि त्याच्यामध्ये त्याला आपण म्हणतो लॅटिस. आता लॅटिसमध्ये बघा या ठिकाणी पॉईंट जे आहे ते सिच्युएटेड केलेले आहे. दिस इज द लॅटिस पॉईंट अँड दिस लॅटिस पॉईंट इज द ॲडिशन्स टू द बेसिस अँड टू गिव्स द क्रिस्टल स्ट्रक्चर. अँड नेक्स्ट टू द पॉईंट अँड द क्रिस्टल लॅटिस इज ऑल्सो कॉल्ड ॲज द स्पेस लॅटिस. ठीक आहे, क्रिस्टल लॅटिसला सुद्धा आपण काय म्हणतो पुन्हा स्पेस लॅटिस ऑफ ॲन क्रिस्टल्स म्हणतो. आता याच्यामध्ये या लॅटिस पॉईंट आणि प्लस बेसिसवरून आपण काय तयार केलेलं आहे, क्रिस्टल स्ट्रक्चर त्या ठिकाणी फॉर्म केलेलं आहे. आता या क्रिस्टल स्ट्रक्चरमध्ये जेव्हा आपण क्रिस्टलाइन सॉलिड म्हटलेलं होतं, रेग्युलर रिपीटिंग अरेंजमेंट्स ऑफ द पॅटर्न्स ऑफ ए पार्टिकल्स, जी रेग्युलर रिपीटिंग अरेंजमेंट्स असते एकामागे एक, जसं म्हणजे कोणताही जर सॉलिड असेल जसं की हा डस्टर्स आहे, दिस आर द सॉलिड, बट दिस सॉलिड इज द various forces are responsible to head these solid particles, and this strongly intermolecular force of attraction between the molecules and to form a solid state of the matter. हा सॉलिड स्टेट ऑफ मॅटर या ठिकाणी फॉर्म होण्यासाठी या ठिकाणी स्ट्रॉंग इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन पाहिजे. आता स्ट्रॉंग इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन जेव्हा असेल तेव्हाच या ठिकाणी हे जे सॉलिडचे पार्टिकल्स आहेत हे कसे राहतील, कंबाईन स्टेटमध्ये राहतील आणि त्याच्यापासून काय फॉर्म होणार, सॉलिड स्टेट ऑफ मॅटर फॉर्म होतो. आता याच्यामध्ये आपण मॅटरमध्ये जे म्हटलेलं आहे की लॅटिस पॉईंट आणि त्याच्यानंतर बेसिस आणि त्याच्यापासून काय फॉर्म झालेलं आहे, क्रिस्टल स्ट्रक्चर फॉर्म केलेलं आहे. आता या क्रिस्टल स्ट्रक्चरमध्ये नेक्स्ट जी टर्म्स आहे ती म्हणजे युनिट सेल. अँड व्हॉट इज द युनिट सेल? आता युनिट सेल म्हणजे एक स्मॉलेस्ट पार्टिकल्स आहे, त्याच्यामध्ये त्याची अरेंजमेंट सुद्धा ही कशी असते की रिपीटिंग असते. ठीक आहे, द स्मॉलेस्ट रिपीटिंग स्ट्रक्चर युनिट ऑफ एन क्रिस्टलाइन सॉलिड इज कॉल्ड ॲज युनिट सेल. आता क्रिस्टलाइन सॉलिडमध्ये जे काही रेग्युलर रिपीटिंग अरेंजमेंट्स आहेत त्या रेग्युलर रिपीटिंग अरेंजमेंटमधला जो काही स्मॉलेस्ट पार्टिकल्स आहे त्या स्मॉलेस्ट पार्टिकलची सुद्धा अरेंजमेंट कशी असेल, रेग्युलर रिपीटिंग अरेंजमेंट्स असेल. आणि त्याच्यामुळे या ठिकाणी या युनिट सेलमध्ये काय तर त्याची डेफिनेशन जर आपल्याला जर विचारली बोर्ड एक्झाममध्ये तर काय सांगता येईल, द स्मॉलेस्ट रिपीटिंग स्ट्रक्चरल युनिट्स ऑफ ॲन क्रिस्टलाइन सॉलिड इज कॉल्ड ॲज द युनिट सेल. म्हणजे युनिट सेल म्हणजे क्रिस्टलाइन सॉलिडमधलाच एक स्मॉलेस्ट युनिट आहे आणि त्या स्मॉलेस्ट युनिटची अरेंजमेंट सुद्धा कशी आहे, रिपीटिंग अरेंजमेंट्स आहे आणि त्याला आपण काय म्हणतो, युनिट सेल म्हणतो. आता ही युनिट सेल जी आहे, जसं बघा की आपण एक जर पार्टिकल जर घेतला, शुगरचे जर ग्रेन जर घेतले, शुगर ग्रेन,
ठीक आहे. आता साखर सगळ्यांच्या घरी आहे आणि त्याच्यामधला साखरेचा एक जर पार्टिकल जर घेतला तर त्याची जी अरेंजमेंट्स असते ती अशा टाईपची जी अरेंजमेंट्स असते जी स्ट्रक्चर जो आहे हा स्ट्रक्चर कशाचा आहे, युनिट सेलचा आहे. आता याच्यामध्ये युनिट सेल्सचं एक पार्टिकल्स म्हणजे स्मॉलेस्ट रिपीटिंग काय असतो, पॅटर्न्स असतो. आता या स्मॉलेस्ट रिपीटिंग पॅटर्न्समध्ये तुम्हाला काय दिसत आहे, तर ईच युनिट सेल इज शेअर्ड विथ द फेस. आता या युनिट सेलला काय असतात, फेसेस म्हणजे साईड्स आहेत, एग्ज आहेत, साईड्स आहेत, त्याच्यानंतर काय आहेत, कॉर्नर्स आहेत. बघा या ठिकाणी कॉर्नर्स आहेत, त्याच्यानंतर फेसेस आहेत, एग्ज आहेत, लेंथ आहे त्याला, ठीक आहे. आणि त्याच्यामुळे ईच युनिट सेल शेअर्ड टू द फेसेस अँड एज अँड कॉर्नर टू द अनदर युनिट सेल. म्हणजे एकच युनिट सेल राहणार का, नाही. आता क्रिस्टलाइन स्ट्रक्चरमध्ये आपण काय म्हटलेलं होतं की रेग्युलर रिपीटिंग अरेंजमेंट्स ऑफ द पॅटर्न्स and then the regular repeating arrangements of the patterns in the smallest repeating structural unit. जो रिपीटिंग पुन्हा स्मॉलेस्ट रेग्युलर रिपीटिंग स्ट्रक्चरल युनिट जो आहे त्याला आपण काय म्हटलेला आहे, युनिट सेल म्हटलेला आहे. मग ही जी युनिट सेल कशी असेल, रेग्युलर रिपीटेडमध्ये असेल तर याची जी फेस आहे किंवा एज आहे किंवा कॉर्नर्स आहेत त्या अनादर युनिट सेलला काय होतील, या ठिकाणी शेअर करतील. जसं मी या ठिकाणी जर अनादर युनिट सेल जर मी ड्रॉ जर केला, ठीक आहे, युनिट सेल हे पुन्हा नेक्स्ट युनिट सेल आहे. ही युनिट सेलची आता लेंथ आहे, एज लेंथ आहे, फेसेस आहे किंवा कॉर्नर्स आहे, हे अनादर युनिट सेल सोबत काय झालेलं आहे, या ठिकाणी त्यांनी शेअर केलेलं आहे. म्हणून या ठिकाणी म्हटलेलं आहे की ईच युनिट सेल इज शेअर्ड विथ द फेसेस, एग्ज अँड द कॉर्नर. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी हा जर सॉलिड असेल, हा डस्टर जर सॉलिड असेल तर याच्यामध्ये काय आहे, मेन क्रिस्टलाइन फॉर्ममध्ये काय आहे, पार्टिकल्स आहे. आणि या पार्टिकल्समध्ये त्यांची अरेंजमेंट जी आहे ती कशी आहे, रेग्युलर्स आहे. आता रेग्युलर अरेंजमेंट जर असेल तर त्याच्यामधले जे युनिट जे आहेत, युनिट सेल जे आहे त्यांची एज लेंथ त्याच्यानंतर फेस अँड द कॉर्नर शेअर्ड विथ द अनदर युनिट सेल. अँड देन नेक्स्ट पॉइंट्स इज द क्रिस्टल हॅज बीन द क्युबिकल सेल. आता याच्यामध्ये जर आपण शेप जर बघितला तर या युनिट सेलचा जो शेप आहे कसा आहे, क्युबिक शेप आहे. त्याच्यामध्ये आपण तो क्युबॉइडल स्ट्रक्चर जर बघितलेला असेल तर त्याच्यामध्ये किती कॉर्नर्स असतात, तर 8 कॉर्नर्स असतात. म्हणून या ठिकाणी क्रिस्टल हॅज द क्युबिक शेप, त्याचा शेप कसा आहे, क्युबिक सारखा आहे. ठीक आहे. याच्यामध्ये आपण क्यूब बघितलेला आहे सर्वांनी, त्याच्यासोबत आपण जे बॉक्स असतात ते बॉक्स कसे असतात, तर क्युबाइडल शेप असतात. अँड देन द डायमेन्शन्स ऑफ द युनिट सेल अलॉंग इन द 3 ॲक्सिस. आता याच्यामध्ये याचं जर डायमेन्शन जर आपल्याला काढायचं असेल, डायमेन्शन्स मध्ये आपण काही एकदम कॉर्नर जर पकडला, आता या ठिकाणी जर हा डस्टर्स आहे तर या डस्टरला किती कॉर्नर्स आहेत, 1, 2 and 3. ठीक आहे. तर हे जे कॉर्नर्स आहेत, दिस इज द कॉर्नर्स. अँड देन द डायमेन्शन्स ऑफ द युनिट सेल अलॉंग दी 3 ॲक्सिस. 3 ॲक्सिसला काय होते, या ठिकाणी डिस्ट्रीब्यूट होतो. त्याच्यामध्ये एक्स ॲक्सिस आहे, त्याच्यानंतर वाय ॲक्सिस आहे, ए बी आणि सी. दिस इज द लेंथ. ठीक आहे. त्याच्यामध्ये पहिले आपण डायमेन्शन्स ऑफ द युनिट सेल अलॉंग दी 3 ॲक्सिसला काय होते, त्या ठिकाणी डिस्ट्रीब्यूट झालेले आहे, ए त्याच्यानंतर बी आणि त्याच्यानंतर सी. अँड देन द अँगल बिटवीन द ॲक्सिस बाय द स्मॉलेस्ट सिम्बॉल. त्याच्यामध्ये सिम्बॉल्समध्ये मी या ठिकाणी रिप्रेझेंट केलेला अल्फा, बीटा अँड गॅमा. दिस आर द अँगल्स फॉर दिस युनिट सेल. ही जे स्मॉलेस्ट युनिट सेल्स आहे. आता या युनिट सेल विषयी आपण डिटेलमध्ये जर डिस्क्रिप्शन करायचं झालं तर युनिट सेल्स आर क्लासिफाईड इनटू द अनदर 4 टाइप्स मध्ये. त्या ठिकाणी त्याला युनिट सेलला आपण काय करतो, डिस्ट्रीब्यूट करतो. आता युनिट सेल मध्ये बघा, एवढं आपण सांगून जाऊ पॉइंट्स मध्ये. युनिट सेल्स मध्ये आता किती टाइपच्या युनिट सेल्स आहेत, देयर आर दी 4 टाइप्स. नंबर 1 इज देयर आर दी 4 टाइप्स. ठीक आहे. देयर आर 4 टाइप्स. 4 टाइप्स मध्ये या ठिकाणी डिस्ट्रीब्यूट होतो. नंबर 1 इज द प्रिमिटिव्ह और सिंपल. प्रिमिटिव्ह और सिंपल, त्याला आपण सिंपल क्यूबिक. अँड नेक्स्ट नंबर 2 इज द बॉडी सेंटर. नंबर 3 फेस सेंटर. Number 4 base center. Number 4 is the base center. The first is the primitive or the simple unit cell. Primitive मध्ये आपण किंवा simple unit cell मध्ये आपण लिहिलेलं आहे जसं की simple unit cell. Simple cubic मध्ये आपण घेऊ simple unit cell.
सिंपल क्यूबिक युनिट सेल. सिंपल क्यूबिक युनिट सेल मध्ये आपण जर त्याचा स्ट्रक्चर जर काढला तर हे आहे की या ठिकाणी क्युबायडल स्ट्रक्चर अँड देन दिस द कन्स्टिट्यूएंट पार्टिकल्स. आता याच्यामध्ये प्रिमिटिव्ह मध्ये सिंपल क्यूबिक युनिट सेल मध्ये आपण काय सांगू शकतो, द कन्स्टिट्यूएंट पार्टिकल्स आर द अरेंज इन द 8 कॉर्नर्स. ठीक आहे, याच्यामध्ये कन्स्टिट्यूएंट पार्टिकल जे आहे ते सिच्युएटेड आर इन द 8 कॉर्नर्स इन द युनिट सेल. आता ही जी युनिट सेल आहे या युनिट सेल मध्ये कन्स्टिट्यूएंट पार्टिकल जे आहे ते 8 कॉर्नरला काय असतील म्हणून सिच्युएटेड असतील. पॉइंट नंबर 1, पॉइंट नंबर 2, 3, 4, 5, 6, 7 and 8. 8 particles are situated in the 8 corners in the this is the simple or the primitive unit cell. Next is the body center. Then second is the body center. In the body center unit cell, the constituent particles in the 8 corners and one of the particles in the centers of the unit cell. आता याच्यामध्ये सेकंड आपण युनिट सेल जर काढली तर त्याच्यामध्ये 8 कॉर्नर्सला 8 पार्टिकल्स असतील. याच्यामध्ये 8 कॉर्नर्सला तुम्हाला 8 पार्टिकल्स दिसत आहेत आणि त्याच्यानंतर द कन्स्टिट्यूएंट वन ऑफ द पार्टिकल्स इन द सेंटर्स इन द युनिट सेल. युनिट सेलच्या सेंटरमध्ये 8 पार्टिकल्स दिसत आहेत अँड दिस इज द बॉडी सेंटर. बॉडी सेंटर म्हणजे बॉडीच्या सेंटरमध्ये, युनिट सेलच्या सेंटरमध्ये तुम्हाला 8 पार्टिकल दिसत आहे अँड दिस इज द बॉडी सेंटर युनिट सेल. नेक्स्ट इज द फेस सेंटर. In the face center unit cell, the one of first the constituent particles in the situated in the 8 corners and next to the each faces to the one of the particles is the present in the face center unit cell. And then the face center unit cell, this is the unit cell, and then the constituent particles present in the 8 corners, 8 corner la 8 particles असतील and then the 6 faces. किती फेसेस प्रेझेंट आहे याच्यामध्ये फेस सेंटर मध्ये 6 फेसेस. फेस नंबर 1, 2, 3, 4 हे झाले 4 फेसेस. त्याच्यानंतर किती म्हटलेलं आपण 6 फेसेस आहे. 6 फेसेस असतात क्युबायडल स्ट्रक्चर मध्ये. याच्यामध्ये मागची जर फेस पकडली तर ही एक त्याचा फेसचा सेंटर येतो आणि त्याच्यानंतर अनदर दिस आर द इज द फेस सेंटर अँड देन दे आर जॉइंट these faces. These are the face center and this is the face center unit cell. And last one is the base center. And the base center unit cell, the constituent particles are present in the top and bottom in the unit cell, and the top and bottom in the unit cell in the opposite position. Opposite position ला त्या ठिकाणी जर सिच्युएटेड असतील, जसे की या ठिकाणी युनिट सेल जर आपण ड्रॉ केली, या युनिट सेल मध्ये आता कॉन्स्टिट्यूएंट पार्टिकल 8 कॉर्नरला 8 पार्टिकल्स या ठिकाणी प्रेझेंट आहे. ठीक आहे, हे बघा 8 कॉर्नरला 8 पार्टिकल्स आपण या ठिकाणी सिच्युएटेड केलेले आहे अँड वन ऑफ द पार्टिकल्स प्रेझेंट इन द बॉटम अँड वन ऑफ द पार्टिकल्स प्रेझेंट इन द टॉप पोझिशन. इन द टॉप पोझिशन अँड बॉटम पोझिशन इन द अपोजिट पोझिशन. दोन्ही जे पार्टिकल्स आहेत तुम्हाला कसे दिसत आहे इन द अपोजिट पोझिशनला या ठिकाणी सिच्युएटेड केलेले आहे अँड दिस इज द बेस सेंटर. बेस म्हणजे बघा एखादा क्युबायडल बॉक्स असेल, आता मी जर डस्टर जर पकडला तर याचा असं जर पकडला तर याचा बेस कोणता झाला, हा बेस झाला. समजलं का? आणि त्याच्यामध्ये त्याच्या वरचा जो टॉपचा पोझिशन आहे तो त्याचा वरचा बेस झाला. म्हणजे दोन्ही जे पार्टिकल्स आहेत, एक पार्टिकल हा आपण इथं सिच्युएटेड केलेला आहे अँड अनदर पार्टिकल्स इन द सिच्युएटेड इन द बॉटम इन द पोझिशन. ठीक आहे, तर अशा प्रकारे या ठिकाणी हे झालं बेस सेंटर. तर अशा प्रकारे आपण काय करू शकतो की क्रिस्टल स्ट्रक्चरची या ठिकाणी स्टडी केलेली आहे. ती म्हणजे क्रिस्टल, त्याच्यानंतर क्रिस्टल नंतर लॅटिस अँड द बेसिस अँड द लॅटिस अँड द बेसिस टू फॉर्म द क्रिस्टल स्ट्रक्चर. अँड नेक्स्ट टॉपिक इज द युनिट सेल अँड द स्मॉलेस्ट रिपीटिंग constituent particles in the arrangement in the crystalline solid is called a unit cell. And these unit cells are there are the 4 types is the primitive or the simple unit cell. Next is the body center, next is the face center and the base center. And the simple unit cell is the constituent particles are the arranged in the 8 corners in the unit cell. And this is the simple cube. And then next is the body center. The body center is the one of the particles present in the center of the body and this is the body center. Next is the face center. There are the unit cells are the 6 faces and 6 faces the constituent particles under each faces and is the face center unit cell. And last is the base center. The base center is the constituent particle in the top position and the bottom position in the unit cell is called as the base center unit cell. Thank you. बंद केलं. बंद